अद्वैत क्रीडा केंद्र पुणे व नाट्य चित्र व कला अकॅडमी पुणे आयोजित गुरुपौर्णिमा निमित्त कवी संमेलन व गुरुजन गौरव समारंभ कार्यक्रम घेण्यात आला। यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रसिद्ध ज्येष्ठ कवी गीतकार माननीय जयंत भिडे साहेब होते। प्रमुख पाहुणे ज्येष्ठ साहित्यिक माननीय नरेंद्र आढाव, कवी संमेलन अध्यक्ष पत्रकार माननीय प्राध्यापक रुपाली अवचरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कसबा विभाग कार्याध्यक्ष माननीय दीपक पोकळे, अद्वैत क्रीडा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर मदन कोठुळे, सचिव युवराज दिसले, नाट्य चित्रकलाचे अध्यक्ष माननीय सूर्यकांत तिवडे इत्यादी उपस्थित होते। यावेळी 32 कवींनी आपली कविता सादर केली। तसेच समाजातल्या आपापल्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 10 मान्यवरांचे गुरुजन गौरव म्हणून यावेळी हरिभक्त परायण चंद्रकांत बोरेकर, महेश पुरंदरे, प्राध्यापक सुनील शिवले, मोहन मोरे, प्राध्यापक अरविंद शिवले, सौ स्नेहल देशमुख, सौ धनश्री जोशी, सौ अनुराधा घोरपडे, संभाजी वाघ, संदीप जगदाळे यांचे अध्यक्षांच्या हस्ते शाल, प्रमाणपत्र, बुके, नारळ देऊन सत्कार करण्यात आले। या कार्यक्रमाचे नियोजन सौ मंजिरी मदन कोठुळे यांनी केले, तर सूत्रसंचालन सीताराम नरके यांनी केले। स्वागत प्रदर्शन नंदकुमार पाटील यांनी केले। आभार प्रदर्शन उद्धव पवार यांनी केले। यावेळी मोठ्या प्रमाणात कवी रसिक उपस्थित होते। उघड्यातून मास्तर अंगणातून उघड्यातून मास्तरा जोडवी बाजूला, अंगणातून उघड्यातून मास्तरा जोडवी बाजूला माहेर वाचणे यावी तशी कविता यावी लागते। माहेर वाचणे यावी तशी कविता यावी। कविता ही अशी येते, सहज मनाच्या अंगणामध्ये पहाटे राजक्क जसा सांगतो श्रावणामध्ये, तसा मनाच्या अंगणामध्ये शब्दांचा प्राजक्त फुलं सांगत जातात आणि ती फुलं वेचता वेचता कविता आणि गाण्यांच्या ओळी नकळत घेऊन जातात आणि मग जो आनंद होतो तो शब्दात कधीच सांगता येत नाही। महिलांसाठी शिक्षणाचे द्वार केले तुले। कुणाला शिक्षण महिलांना मिळत होतं अजिबात नाही, पण ज्यावेळेला सावित्रीबाई फुलेंनी स्वतः शिक्षण घेतलं आणि त्या महिलांना हा दरवाजा मोकळा करून दिला। आता दुसरी पहिली मुलगी आपल्या भारतामध्ये फार मोठी झाली। भारताचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे आपल्या मुख्यमंत्री, भारताचे पंतप्रधान इंदिरा गांधी, राष्ट्रपती प्रतिभाताई। मातीवर माया त्याची देव समान आभाळ, वारकरी बाप माझा गळा तुळशीची माळ, वारकरी बाप माझा गळा तुळशीची माळ। कळा सोसल्या आईने, कळा सोसल्या आईने त्याच्या डोळी वाहे धारा, शिद्या पिण्यासाठी त्याचा आटा पिठाचा सारा। काम करताना मुखी, काम करताना मुखी मने गोपाळ गोपाळ, छोटेसे आनंद हे आपण गमावतो। असाच एक मला गावलेला छोटासा आनंद तुम्हाला सांगते। आठवला जगण्याचा सहज छोटा संबंध, आठवला जगण्याचा सहज छोटा छंद, एका चकारीमध्ये काठी घेऊन धावण्याचा तो भरपूर आनंद। आठवले ते कौलारू घर, आठवले ते कौलारू घर, हिरवाईने वेढलेले, आईच्या मायेने भरलेले, मातीच्या त्या शेणाने सारवलेल्या भिंती, मातीच्या त्या शेणाने सारवलेल्या भिंती, त्यावर आईने रेखाटलेली आजूबाजूला नक्षी, मातीच्या त्या शेणाने सारवलेल्या भिंती। नदीला गणपती माऊली शारदा आता गुरुराजा दंडवत, गुरुराय चरणी मस्तक ठेविले आपुल्या सुतीला द्यावी मुकी, गुरुराय तुझा ऐसा नाही सका कृपा करी लंका भिडली। तुका म्हणे माता पिता बंधू, तुका म्हणे माता अद्वैत
केंद्र तसेच नाट्यचित्रकला अकादमी हे कायम फुले कवी संमेलन वगैरे असे कार्यक्रम घेत असतो आणि सातत्य या कामात आपण ठेवत असतो. आज गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वांना फुले कवी संमेलन घ्यायचं असं संस्थेचे आमचे अध्यक्ष डॉक्टर मदन कुटळे तसेच जोडे सर यांनी सुचवलं. त्यानंतर आम्ही या पाऊस